नमस्कार मित्रांनो, स्वहस्त विथ स्वातीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण एक नवीन रेसिपी दाखवतोय जी आहे पनीर आलू पराठा। चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला। इथे आम्ही मिरची कुटून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये जिरा आणि काळी मिरी टाकणार आहोत आणि चेचणार आहोत। पण थोडी जाड ठेवायची आहे आपल्याला, जो मसाला आहे तो थोडा जाड ठेवायचा आहे। बघा मी कसा जाड ठेवलाय मसाला, खूप बारीक नाही करायचा। तर यानंतर मी 6 छोटे बटाटे बॉईल करून घेतले, शिजवून घेतले कुकरमध्ये। याबरोबर मी चीजचे 2 क्यूब घेतले आहेत आणि हे 150 ग्रॅम पनीर आहे। आता हे पनीर आपण बारीक करून घेऊया। चीज सुद्धा बारीक करायचं आणि बटाटे सुद्धा बारीक करायचे। आता मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर, जो आपला मिरची, जिरा आणि काळी मिरीचा मसाला होता तो, पनीर, बटाटे आणि चीज, या सगळं इन्ग्रेडियंट आपण मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया सगळं। तुम्हाला हवंय तर तुम्ही रंगासाठी आणि थोड्या टेस्टसाठी हळद आणि थोडीशी मिरची टाकू शकता, लाल मिरची। त्याच्यामध्ये मीठ सुद्धा घातलंय आणि याला एकजीव करून याचे गोळे बनवून घेणार। गोळे या करता कारण तुम्हाला एक अंदाजा येईल की आपण किती पराठे बनवू शकतो, म्हणजे तुम्हाला त्या हिशोबाने त्या गोळे छोटे मोठे करता येईल। बघा मी गोळे करते। आता आपण पीठ मळायला घेऊ। त्याकरता मी रव्याचं पाव वाटी पीठ, गव्हाचा एक अख्खा मोठी वाटी, आणि मैदा अर्धा वाटी, या तिघाचं मिश्रण मीठ बरोबर आपण करूया। आता इथे मी 2 ते 3 चमचे तेल टाकते। आता आपण चांगलं मळून घेऊया। याला 15 मिनिटं झाकून घेऊया। तर आता आज इथे मी तुम्हाला पराठा बनवण्याच्या 2 पद्धती दाखवणार आहे। आता जो पहिला पद्धत आहे त्याच्यामध्ये आम्ही 2 चपात्या बनवतो, लाटतोय 2 चपात्या। आता इथे जे आपण सारण बनवलेलं ना, ते नीट पसरून घ्यायचंय आपल्याला, इक्वल सगळीकडे वाटेल असं। त्याच्यावरती दुसरी पोळी ठेवून आपल्याला परत एकदा लाटायचं। नाजूकपणे लाटा, कारण आपण आतमध्ये सारण भरलेलं आहे।
ही आपली पहिली पद्धत. आता आपल्या दुसऱ्या पद्धतीसाठी आपण एक पिठाची वाटी बनवून घेऊया आणि त्याच्यामध्ये जो गोळा सारणाचा गोळा आहे तो कोंबून त्याला नीट बंद करून त्याला लाटून घेऊया. तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटली ती तुम्ही करू शकता आणि हा पराठा नक्की बनवा. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली आणि बनवल्यानंतर तुम्हाला त्याची टेस्ट आणि घरच्या लोकांना तुम्हाला कसं वाटलं हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आम्ही असे खूप सारे वेगळे रेसिपीज घेऊन येणार आहोत. नक्की सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची फार गरज आहे आम्हाला. आणि नक्की चॅनल बघत राहा. थँक्यू.